घरात ऐनवेळी सगळ्या चटण्या संपल्या असतील तर मग काय करू हा प्रश्न येणार नाही. अशी ही टेस्टी खमंग तोंडाला चव आणणारी चटणी म्हणजे शेवेची चटणी. घरात शेव बऱ्याचदा आपल्याकडे असतेच आणि पोह्यावर टाकायला वगैरे आपण ही बारीक शेव आणतो, त्याचीच ही चटणी. आणि ही पटकन करता पण येते आणि भाजी भात सोबत असेल तर तोंडी लावायला ही खूप छान. तर काय करायचं, चला पटकन करूया रेखाच्या कुक हाऊसमध्ये. सोप्या पद्धतीने छान छान रेसिपी आणि सोप्या सोप्या रेसिपी आपण रेखाच्या किचनमध्ये करतो. ते इथे मी घेतली आहेत लसूण. भरपूर लसूण असला की मग ही चटणी छान होते. लसणाची एक गड्डी छोटीशी मी सोलून घेतली आहे आणि एकच हिरवी मिरची घेतली आहे, कारण की नंतर आपण लाल तिखट टाकणार आहोत. तर असं मस्त हिरवी मिरची, थोडे जिरे टाकलेत आणि हे लसूण हे छान आपण बारीक करायचं आहे. मिक्सरमध्ये सुद्धा ही चटणी होते पण खूपच लगदा होतो, त्यामुळे मिक्सरमध्ये शक्यतो ही चटणी करायची नाही. आता लसूण आणि मिरची आणि जिरे वाटून झालेत. आता याच्यामध्ये आता आपण थोडंसं मिक्स झालं की मग टाकायची आपल्याला शेव. आणि खलबत्त्यामध्ये बघा याची चव एक वेगळीच येते या चटणीला, की जेणेकरून जास्त बारीक पण नसते आणि लसणाचे जे अर्धवट असे तुकडे असतात ते खूप छान लागतात. आणि याच्यात आपण टाकणार आहोत भरपूर कोथिंबीर. कोथिंबीरीमुळे ती चटणीची लज्जत आणखीन वाढते. पुन्हा हे सगळं आपण छान हळुवारपणे मिक्स करून घ्यायचे. ही चटणी जर ऐनवेळेस आपल्याजवळ ब्रेड असेल तर ब्रेडला लावूनसुद्धा तुम्ही खाऊ शकता. या चटणीचं तुम्ही सँडविच करू शकता. नुसतं भात खिचडी असेल तर भात खिचडीवर जरी ही चटणी भुरभुरली तर हा हा, कशाचीच तुम्हाला उणीव भासणार नाही. तर अशी कोथिंबीर लसूण मिरची आपण बारीक करून घेतली आहे आणि त्यात ही मी एक वाटी बारीक शेव टाकली आहे, कारण की शेवेची चटणी, त्यामुळे ही बारीक शेव टाकली आहे. तुमच्या आवडीप्रमाणे लाल तिखट टाकून घ्या तुम्ही. जरा झणझणीतच पाहिजे पण एक मिरची पण टाकली आहे आपण. तर चवीप्रमाणे लाल तिखट आणि मीठ, बस अशा कमी साहित्यात होणारी ही शेवेची चटणी. अशी अर्धवट अशी बारीक एकदम बारीक पेस्ट करायची नाही, तर मग ते चटणीची चव लागणार नाही. तर अशी ही मस्त चटणी आपण करू शकतो आणि कशाही सोबत याचा आस्वाद आपण घेऊ शकतो. तर अगदी सिंपल पद्धतीने केलेली ही चटणी आहे, पण तोंडाला अगदी खवंगपणा आणणारी आणि आपल्या पानाची डावी बाजू छान सजवणारी अशी ही मस्त एक नवीन युनिक शेवेची चटणी. तुम्ही करून पहा. कमेंट तर तुम्ही हमखास देणारच याची मला खात्रीच आहे, कारण की तुम्ही कमेंट दिल्या तरच मी नवीन छोट्या छोट्या रेसिपी टाकू शकते. तर मग चला बघू, तुम्ही पण लागा तयारीला आणि पटकनी दिवाळीच्या या गडबडीच्या धांदलीमध्ये जर काही नसेल तर पटकन ही चटणी करा. धन्यवाद.